मोपा सरकारी प्राथमिक विद्यालयात शाळेतल्या माणकुल्या भुरग्यांनी आणि शिक्षकांनी 20 ते 23 एप्रिलाक कला प्रदर्शन आयोजित केले, जातून विद्यार्थ्यांनी टाकाऊ सामानांतल्यान टिकाऊ कला, हस्तकला, चित्रकला अशा वेगवेगळे कलेचे प्रदर्शन केले। कितल्याशाच थळाव्या लोकांनी भेट दिवन प्रदर्शन पळयले। हे जे प्रदर्शन जे घडवून हाडला ते खरेंच एक भुरग्यांक एक आमी त्यांच्या कलागुणांक वाव दिवचो आमी प्रयत्न केला आणि सगळे आमचे कला शिक्षिका जरी ती एक टेम्पररी आसा तरी तेंच्यांनी एक बऱ्यापैकी हे प्रदर्शन घडवून हाडला आणि तेंचो एक सपोर्ट ह्या भुरग्यांक आमच्या शाळेक मागची अनेक वर्सां ह्या भुरग्यांक मेळटा आणि मागच्या वर्सा सुद्दां आमी अशे भरगच्च अशे कला दालन आमी घडोवन हाडलेले आणि ह्या वर्सा सुद्दां सगळ्या टिचरांनी सहाय्य केले, सगळ्या भुरग्यांनी हे प्रयत्न केले आणि बऱ्यापैकी हे कला दालन आमी मागच्या काल 20 तारखेक आमी हे केले, ओपन केले आणि पुढचे 2 दिवस हे ओपन आसतले। आतापर्यंत कितले अशे पालकांनी किंवा नागरिकांनी प्रदर्शनाचो लाभ घेतला? जवळजवळ सगळे पालक त्या दिवशी 2 दिवस 20 तारखेक येऊन सगळ्यांनी बघला। अजूनही आम्ही काही विनंती करता की बाहेरचे जे या गावा भायले जे व्यक्ती असत किंवा कोणाक जरी इच्छा आसा म्हणून आम्ही 2 दिवस हे 23 तारीख पर्यंत हे कला दालन आम्ही उघडे दवरलेले आसा, जेणेकरून सगळ्यांनी भेट दिवची।